तर अर्ज मागे घेण्याचा निर्णय हा माझा होता. तर पुण्यातले राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार श्रीकांत पाटील यांनी ही माहिती दिली आहे. घोडेबाजार करण्यासाठी पक्षामध्ये छोटी माणसं नाहीत. माघार घेतल्यानंतर श्रीकांत पाटलांनी हे विधान केलेलं आहे. पुण्यातून ही महत्त्वाची बातमी येते. पुण्यातल्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार श्रीकांत पाटील यांनी माहिती दिलेली आहे आणि अर्ज मागे घेण्याचा निर्णय माझा होता असं त्यांनी म्हटलं. निर्णय माझाच आहे आणि मी घेतलेला आहे. कारण एक लक्षात ठेवा, माझं जरी मी पवार साहेबांच्या पक्षात असलो तरी अजित पवारांचे माझे स्वतःचे खूप चांगले संबंध होते. म्हणजे तुम्ही आत्ता आपली कॉर्पोरेशनचे इलेक्शन झाल्यानंतर एका पत्रकार परिषदेमध्ये मी बाजूला बसले असताना त्यांनी मला उठवून शेजारी बसवलं आणि सुभाष जगतापांना म्हणले तू शेजारी तिकडे बस. असे माझे स्वतःचे खूप चांगले संबंध अजितदादांबरोबर.